effect of speed and direction on velocity. हा, वेग बदलतो. वेग कधी कधी बदलू शकतो, हा भाग आपल्याला अभ्यासायचा आहे. वेगातील बदल, समजा एखादी वस्तू गतिमान असेल तर वेगातील बदल हा 3 गोष्टीने होतो. वेगातील बदल हा 3 गोष्टीने होतो. त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत? तर चेंजिंग द स्पीड while keeping the direction same. The first is that by changing the speed while keeping the direction same, the velocity changes. The second, changing the direction while keeping the speed same, the velocity changes. बघा परत नीट बघा. By changing the direction while keeping the speed same, the velocity changes. And third, changing the speed as well as direction, the velocity changes. आता इथे एक उदाहरण दिलेलंच आहे तुम्हाला चित्रामध्ये पुस्तकात. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगणार आहे की व्हेलॉसिटी बदलण्यासाठी दिशा आणि चाल ह्या दोन्हीचा परिणाम वेगावरती होत असतो. कसा होत असतो? समजा रनिंग रेस असते, तुम्हाला 100 मीटर धावायला सांगितलेलं असतं. आता इथं ए हा मुलगा पळत येते, इथं बी हा मुलगा पळत येते असं आपण समजूया. इथं सी हा मुलगा धावत येतोय हे समजूया. ही त्यांची क्रीज लाईन आहे असं समजूया आपण. आता ए धावत येतो, बी धावत येतो, सी धावत येतो. सगळ्यांचं अंतर समान आहे, सगळे एकाच दिशेत धावतात, सगळे एकाच दिशेत धावत असतात. पण तरी पण ए पहिल्यांदा येतो, बी थोडा नंतर येतो आणि सी आणखी थोडा मागे राहतो. म्हणजे काय झालं? आपण तिथं म्हणतो की ए जास्त वेगानं पळला असं म्हणतो. बीचा वेग त्याच्यापेक्षा कमी आहे आणि सी चा वेग त्याच्याही पेक्षा कमी आहे. इन दिस एक्झाम्पल, when 3 players runs on a track or with the same distance, but their velocity is different. They have the same direction, but their speed is different. Therefore, velocity is डिफरंट. इथं तिन्ही रनर पळत असतात, त्यांची धावण्याची दिशा एकच आहे, त्यांचं अंतर पण धावायचं समानच आहे, पण प्रत्येक सेकंदामध्ये प्रत्येकानं कापलेलं अंतर हे वेगळं वेगळं आहे. म्हणजे त्यांचं स्पीड वेगवेगळं आहे. त्यांचं स्पीड कमी जास्त आहे. ज्याचा स्पीड जास्त आहे तो वेगानं पळतो असं आपण म्हणतो, किंवा ज्याचं स्पीड जास्त आहे त्याचा वेग जास्त आहे, ज्याचं स्पीड कमी आहे त्याचा वेग कमी आहे. म्हणजेच काय, इथं स्पीड मध्ये फरक आहे. आणि म्हणून आपण म्हणायचं बाय चेंजिंग द स्पीड अँड कीपिंग द डायरेक्शन सेम, द व्हेलॉसिटी चेंजेस. बाय चेंजिंग द स्पीड अँड कीपिंग द डायरेक्शन सेम, the velocity changes. This is the first thing. Now in second thing, this is the first. In second thing, suppose there is a road on a turning path. There is a turning path. एखादा रस्ता वळतो आणि गाडी धावत असताना ती जर वळणावर आली तर काय होतं? स्पीड तोच असतो, पण दिशा बदलताना तिचा वेग बदलतो. तुमच्या लक्षात येईल, दिशा बदलताना तिचा वेग थोडा कमी होतो. म्हणजे इथं काय होतं? तर इथं स्पीड तोच असतो, पण दिशा बदलते. एखादं तुम्ही धावता धावता रस्ता वळला तर काय होतं? दिशा बदलते, म्हणून तुमचा वेग कमी होतो. तुम्ही स्पीड मध्येच धावत असता, तुमचा स्पीड तेवढाच असतो, पण तिथं रस्ता एकदम वळलेला असतो म्हणून तुमचा वेग कमी होतो. लक्षात येते? पुढे आता दिस मीन्स दॅट बाय चेंजिंग द डायरेक्शन बट कीपिंग द स्पीड सेम, द व्हेलॉसिटी चेंजेस. अँड नाउ इन थर्ड, समजा घाटातला रस्ता आहे, असा वळणाचा रस्ता असतो. घाटातला रस्ता हा वळणाचा असतो आणि गाडी धावत असताना जर आपण ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येतं, जिथं सरळ मार्ग आहे तिथं स्पीड समान असतो.
हा स्पीड स्पीड समान असतो, पण रस्ता वळताना डायरेक्शन चेंज होते म्हणून वेग बदलतो. हा पुन्हा हा स्पीड रस्ता सरळ असेल तर स्पीड वाढतो, पुन्हा इथं डायरेक्शन चेंज होते म्हणजे वळणाच्या रस्त्यावरती स्पीड पण बदलतो आणि व्हेलॉसिटी पण डायरेक्शन पण बदलत असते आणि त्यामुळं वळणाच्या रस्त्यावरती गाडीचा वेग समान राहत नाही. वळणाच्या रस्त्यावरती दोन्ही बदलत असतं, स्पीड पण बदलत असतो आणि वेग सुद्धा डायरेक्शन सुद्धा बदलत असते. इथं सरळ रस्त्याला लागलं की स्पीड वाढतो, परत वळणाचा रस्ता आला की दिशा बदलते, म्हणून स्पीड जरी तोच असला तरी व्हेलॉसिटीत फरक पडतो आणि किंवा त्यामुळं स्पीड सुद्धा थोडाफार कमी केला जातो, कारण एकदम त्याच स्पीडनं वळायला गेलं तर गाडी एका बाजूला कलू शकते, म्हणून पण तसं आपल्याला नॅचरली करावं लागतं. पण वळणाच्या रस्त्यावरती दोन्ही गोष्टी चेंज होत असतात, स्पीड पण बदलत असतो आणि डायरेक्शन पण बदलत असतो. त्यामुळे वळणाच्या रस्त्यावरती गाडी धावत असताना there is a changing the speed as well as the direction and therefore velocity changes. आता इथं तुमच्या पुस्तकात एक एक्झाम्पल दिलेलंच आहे, ते एक्झाम्पल पण तुम्हाला सांगते. पुस्तकात व्हॉट विल बी द इफेक्ट, पुस्तकातली ऍक्टिव्हिटी पुन्हा बघा. Sachin is traveling on the motorbike. Explain what will happen in the following events during Sachin's ride. The first, what will be the effect on velocity of the motorcycle if its speed increases or decreases but its direction remains unchanged? पहिला प्रश्न काय आहे बघा. This is about the first event. In this first event, Sachin is traveling on the road, but he is increasing or decreasing his speed of the motorbike, but the direction is same. Then the question is that what will the effect on velocity? Velocity समान राहील का? No, the velocity also change, because although the direction is same, the velocity is the same. Although the direction, आधल्या चित्रामध्ये बघा, इथं गाडीची दिशा समानच आहे पण स्पीड कमी जास्त होत आहे, त्यामुळे सचिनचा वेग हा कमी जास्त असणार आहे. इन द फर्स्ट इव्हेंट स्पीड चेंजेस, direction is unchanged but the speed changes, therefore velocity changes. Now in next event मध्ये काय सांगितलेलं आहे? In the case of turning on the road, will the velocity and speed be the same? इथं टर्निंग रोड दाखवलेला आहे, ह्या टर्नला will the question is that will the velocity and speed be same if Sachin changes the direction of motorcycle keeping its speed constant? What will be the effect on the velocity? The answer is that if the Sachin changes the direction of motorcycle keeping its speed constant, the velocity also changes. Now in third event, the third event, in this event, if on a turning Sachin changes the direction as well as the speed of motorcycle, what will be the effect on its velocity? ह्या थर्ड इव्हेंट मध्ये तुम्हाला काय सांगितलंय, हा टर्निंग रोड दाखवलेलाच आहे पण इथं स्पीड पण चेंज केलाय आणि व्हेलॉसिटी पण चेंज केलेली आहे, डायरेक्शन पण चेंज केलेली आहे, त्यामुळे व्हेलॉसिटी सुद्धा तिथं चेंज होणार आहे. दॅट if the speed and direction both changes, the velocity also changes. It is clear from above that velocity depends on speed as well as direction, and that velocity changes by three things. First, by changing the speed while keeping the direction same. The second,
changing the direction while keeping the speed same, and third, by changing the speed as well as direction. This is about the effect of speed and direction on the velocity. Now, there is the next point, uniform velocity and non-uniform velocity. आता आपण इथं पर्यंत डिस्टन्स, डिस्प्लेसमेंट, स्पीड, व्हेलॉसिटी हा भाग अभ्यासला. पण याच्या पुढचा भाग काय आहे? युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. आता युनिफॉर्म लिनियर मोशन कधी म्हणायचं? समजा ए आणि बी दोन व्यक्ती आहेत, ते दोघं कार चालवत आहेत आणि त्याने आपलं आपलं 5-5 मिनिटात कापलेलं अंतर नोंद केलेला आहे. त्या नोंदी आपण इथं मांडूया. समजा ए ह्या व्यक्तीनं केलेल्या नोंदी आणि बी ह्या व्यक्तीनं केलेल्या नोंदी, हा दोन्ही भाग आपल्याला अभ्यासायचा आहे. नीट लक्ष द्यायचं. इकडं पुस्तकात टेबल आहे, त्याच्यापेक्षा सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे. सपोज दिस इज अ टाइम and distance traveled by A. Now in 0 time the distance traveled by A is 0 meter. Now in 5 minutes the distance traveled by car A, suppose kilometer. 5 minutes, suppose it travels 20 kilometer. Then in next 5 minutes, that is at the last of 10 minutes, A travels 40 kilometers. In next 5 minutes, that is at the last of 50 minutes, A travels 60 kilometers. And in next 5 minutes, that is at the last of 20 minutes, suppose it travels 80 kilometers. That is in each same time interval. From 5 to 10, time interval is of 5 minutes. From 10 to 15, time interval is 5 minutes. From 15 to 20, time interval is 5 minutes. And 0 to 5, the time interval is 5 minutes. That is, the time interval is equal. Now in this case, the distance covered in first time interval 20 kilometer, in second time interval, second 5 minutes time interval 20 kilometer, in next 20 kilometer, in next 20 kilometer. That is, in equal time interval, the distance covered is equal for a car A. For car A. And now for car B, the second example. For car B, the second example. Suppose the time, minutes, and distance, kilometer. Now for 0 minutes, 0. Now in first 5 minutes, the distance covered is 12 kilometer. In next 5 minutes, a distance covered is 32 kilometers. In next 5 minutes, a distance covered is 55 kilometers. And next 5 minutes, that is in last of 20 minutes, the distance covered is 80 kilometer. That is, in first 5 minutes distance covered is 12 kilometer. पुढच्या 5 मिनिटांमध्ये कापलेलं अंतर 12 ते 32 म्हणजे 20 किलोमीटर आहे. त्यानंतरच्या 5 मिनिटांमध्ये कापलेलं अंतर किती आहे बघा, 32 आणि 8 40, 23 किलोमीटर आहे. आणि त्याच्या पुढच्या 5 मिनिटांमध्ये कापलेलं अंतर 25 किलोमीटर आहे. हा 25 किलोमीटर आहे.
in each time interval is same. Each time interval is of same. That is, in equal time interval, the distance covered is unequal. Therefore, car B, the motion is non-linear, non-uniform motion. For car B, the motion is non-uniform, and for car A, the motion is युनिफॉर्म. म्हणजे कार ए कारची गती ही एक समान गती आहे आणि बी कारची गती ही नैक समान गती आहे. कारण का, तर कार ए न समान कालावधीत समान अंतर कापते. In equal time interval, suppose an object, a moving object, covers equal distance in equal time interval, then the object has uniform motion. And if the object covers unequal distance in equal time interval, then that object has non-uniform motion. These are the two definitions for युनिफॉर्म मोशन अँड नॉन युनिफॉर्म मोशन. इथं चौकोनामध्ये नॉन युनिफॉर्म मोशनची डेफिनेशन दिली आहे बघा, आणि तुम्हाला युनिफॉर्म मोशनची डेफिनेशन दिलीच नाही, तर तुम्हीच लिहायची आहे ती. तर इथं चौकोनामध्ये बघा, इफ अन ऑब्जेक्ट कव्हर्स अनइक्वल डिस्टन्स in equal time intervals, it is said to be moving with non-uniform speed. With non-uniform speed किंवा non-uniform motion असं म्हटलं तरी पण चालतं. आणि आता युनिफॉर्म मोशनची डेफिनेशन कशी लिहिणार तुम्ही, ह्याच्यावरच तुम्ही लिहायचे. कशी लिहिणार बघा, इफ अन ऑब्जेक्ट कव्हर्स, पुस्तकात कुठे आहे, खाली शेवटी आहे बघा. If an object covers equal distance in equal time intervals, it is said to be moving with uniform speed. It is said to be moving with uniform speed. आता तुम्हाला ही कन्सेप्ट कळलेली आहे. त्याच्या